कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. काय समजत नाही तुम्हाला? तुझं पहिलाच का मी गाडी थांबवली. अरे तू आता आहेस ना, तिथे वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता अशा तऱ्हेची माणसं दारू पण गाडीवर बसत असतील, कोण जाऊ त्यांचा मुद्दार? हो ते साहेब गाडी रोडवर आली काकी तिथे जाण्यात असतो. किती लोक गाडीमध्ये होते? साहेब जवळजवळ 35 ते 40 लोक आहेत. हे 35 आणि 5 गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून. 17 लोक म्हणजे अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा? आता मुंबईला जाणार आम्ही. अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं. तुझ्या पुढ्यामध्ये प्यायला असेल ना, मला माहितच ही अवस्था बघ ना, मी 3:30ला मी ही अवस्था बघ त्याची. गाडी चालवू शकतो का? चालायची ताकद नाही याच्यामध्ये. गाडी चालवू शकतो काय? मला सांगा, मी गाडीचं टायमिंग 3:30, मी 2:30ला डेपोत आलोय. मी 2:30 पासून वेट केलाय. गाडी 4:20 यांच्या तिकिटावर बघा, 4:20ला त्यांना वेळ झाला. काय सांगतोय तो? वेळ झाला आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्या आणि गाडी सुटली. कुठे तू? काय समजत नाही तुम्हाला? तुझं पहिलाच का मी गाडी थांबवली. अरे तू आता आहेस ना, तिथे वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता अशा तऱ्हेची माणसं दारू पण गाडीवर बसत असतील, कोण जाऊ त्यांचा मुद्दार? हो ते साहेब गाडी रोडवर आली काकी तिथे जाण्यात असतो. किती लोक गाडीमध्ये होते? साहेब जवळजवळ 35 ते 40 लोक आहेत. हे 35 आणि 5 गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून. 17 लोक म्हणजे अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा? आता मुंबईला जाणार आम्ही. अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं. तुझ्या पुढ्यामध्ये प्यायला असेल ना, मला माहितच ही अवस्था बघ ना, मी 3:30ला मी ही अवस्था बघ त्याची. गाडी चालवू शकतो का? चालायची ताकद नाही याच्यामध्ये. गाडी चालवू शकतो काय? मला सांगा, मी गाडीचं टायमिंग 3:30, मी 2:30ला डेपोत आलोय. मी 2:30 पासून वेट केलाय. गाडी 4:20 यांच्या तिकिटावर बघा, 4:20ला त्यांना वेळ झाला. काय सांगतोय तो? वेळ झाला आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्या आणि गाडी सुटली.